टाटा केमिस्टमध्ये काम करतो. 2014 पासून मी काम करतो इथं. गेले 6 वर्ष मी ATBमध्ये काम करतो. 1 वर्ष झालं मी मटेरियलमध्ये आलो आहे. मटेरियलमध्ये आल्यानंतर मी झिरो होतो. फेने स्ट्रॅकर पूर्णपणे झिरो होतो, ब्लँक होतो मी. नंतर मागच्या वेळेस माझं एक स्ट्रॅकरचं ट्रेनिंग झालं. त्या स्ट्रॅकरमध्ये पण तुमच्या ट्रेनिंग थ्रू मला खूप काही शिकायला भेटलं त्यातून. म्हणजे मी स्ट्रॅकरबद्दल पूर्ण ब्लँक होतो. काय बेली बटन काय असतं, कुठं व्हील असतं, कुठं काय काहीही सुद्धा माहीत नव्हतं. ह्या ट्रेनिंगद्वारे मला एवढं काही माहीत झालं की मी पूर्णपणे स्वतः कुणाचीही मदत न घेता मी चालवू शकतो. आणि आत्ता व्हीने ट्रेनिंग झालं. हे 3 दिवसाचं ट्रेनिंग झालं. ह्या व्हीनेबद्दल सुद्धा मला काही माहीत नव्हतं, ब्लँक होतो पूर्ण. आणि आता मला पूर्णपणे माहिती दिली आहे शेख सरांनी आणि त्याबद्दल मी त्यांचं खूप आभारी आहे. आणि असंच पुन्हा तुम्ही एकदा ट्रेनिंग अटेंड करा. अजून मी काय त्याबद्दल काय ब्लँक राहिलं असेल तर पुन्हा मी एकदा ब्लँक कव्हर करू शकतो, हीच ग्वाही देतो आणि संपतो. Forklift Academy of India.